श्रीराम अंबदने, माझे नाव संध्या सिद्धेश्वर गाडवे, मी वडूज उपास केंद्रात आहे। 2015 पासून मी ह्या उपासना केंद्रात आले आहे। माझा एक छोटासा अनुभव मी सांगणार आहे। माझी मुलगी 12वीला होती, मी तिला खूप अभ्यास कर म्हणलं पण कधीच ऐकलं नाही तिनं, त्यामुळे मला खूप काळजी वाटायची। मग मी बापूंचा दावा केला, अरे बापरे आता काय करायचं, ह्या संकटातून कोण आपल्याला वाचवणार, हो पण आपले बापू आहेत ना आपल्या पाठीशी, आपले वडीलच आहेत, बापू म्हणजे वडीलच आहेत, ते प्रत्येक संकटाला धावून येतात, म्हणून मला काहीच काळजी वाटली नाही। बापू आहेत म्हणजे काहीच नाही असं नाही, बापू आपल्या पाठीशी उभं राहतात। मी मुलीला खूप अभ्यास कर म्हणून रोज बोलायची, मला पण कामात वेळ मिळत नसायचा, हॉटेल असल्यामुळे खूप काम असायचे, मी कधीच त्यांचा अभ्यास केला नाही, कारण का दोन मुली मला एक मुलगा होता, पण मी त्यांच्यात कुणाचाच अभ्यास मी घेतला नव्हता। पण मला जेव्हापासून मी बापूंच्या केंद्रात आले तेव्हापासून मला खूप म्हणजे हे वाटलं, हां आपल्या पाठीशी बापू आहेत, कारण बापूंचा शब्द मी ऐकला होता ना, कारण बापू म्हणले ते मी कधीच तुला टाकणार नाही, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, असं म्हणल्यामुळे मला खूप आनंद झाला। ह्या काळजीतून आणि ह्या संकटातून आपल्याला बापूच वाचवणार। माझ्या मुलीला अभ्यास कर म्हणले केला नाही, पण 12वीची परीक्षा जसजशी जवळ येत असे तस तसं मला एकदम काळजी वाटू लागली, कारण मुलगी माझ्या अभ्यास करत नव्हती। पण काय सांगायचं, एकदमच आश्चर्याचा धक्का बसला, माझ्या मुलीला खूप छान म्हणजे 65% तरी मार्क पडले आणि इतकी ती म्हणजे पास झाली आणि उत्तीर्ण झाली, त्यामुळे सगळ्यांनाच खूप आनंद झाला। हे मान खाली टाकणार नाही असं मला वाटत होतं, कारण मी सारखं बापूंचा दावत करत होती, कारण मला आई नाही वडील नाही, मी जे माझ्या भावाला सगळं सांगायचं तो पण भाऊ मला वाटला, आता मला कोणच नाही असं मला वाटायचं। म्हणून मी सकाळी उठले की गुड मॉर्निंग, दुपारी गुड आफ्टरनून, संध्याकाळी गुड इव्हिनिंग असं म्हणायचे। मी बापूंचं खूप खूप दावा केला, पण माझ्या मुलगी पास झाली ह्यातच मला खूप आनंद झाला। म्हणून माझा एक छोटासा अनुभव मी व्यक्त करते। श्रीराम अंबदने।